अफगाणी सफरचंद समुद्रामार्गे भारतीय फळ बाजारात दाखल झालेत। पहलगाम भ्याड हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान सोबतचा व्यापार थांबवला, त्यामुळे वाघा बॉर्डर मार्गे होणारी अफगाणी सफरचंदांची आयात देखील थांबली होती। त्यामुळे आता अफगाणी सफरचंद इराण मार्गे समुद्रातून भारतात दाखल होतात। त्यामुळे खर्च वाढलाय, मात्र हाताळणी कमी झाल्याने गुणवत्ता अधिक चांगली आहे। घाऊक बाजारामध्ये 10 किलो सफरचंदांच्या पेटीला 900 ते 1000 रुपयांचा दर मिळतो, तर किरकोळ बाजारात प्रति किलो 160 ते 320 रुपये दर मिळताना दिसतो। अफगाणिस्तानी हंगाम यंदा 15 दिवस आधीच सुरू झाले। हे सफरचंद पुण्यात देखील दाखल झाले, त्या सफरचंदांना पुणेकरांची पसंती मिळताना पाहायला मिळते। अफगाणी सफरचंद आता पुण्यात दाखल झालेत। वाघा बॉर्डर बंद असल्याने समुद्रमार्गे यंदा वाहतूक होती।